काय गो फुगडे फुगडे मग मग का त्याची वार्ता काढते त्याला जाऊन दे. जाऊन दे मी काय अडवलंय की जा माझ नऊवारी नाही सांग हे हे असाकच गेले काय नाही ते कशा कसती माझ विनू गेलो अरे आज त्या का गाडीत चुकणार ती चांगलीच आज त्या का परत यायचा लागला असता वापस तुका तुका काय रोला टोपी अरे घालूची तर या असं दाखवूचा कसा तू थांब रे जरा पप्पा नु पप्पा बाबूची माझ्याकडे या ना मध्ये चल ऐच्याशी जाऊ या दुसरी असली तरी अशीच असली तरी पांढरी असं पांढरी नाही आपण बऱ्याच वर्षांनी बाहेर पडलं फुगडे काय थांबा तुम्ही काहीतरी सांगत राहू नको शोधूची म्हटली की माझ्या जीवावर काढायचा बघ माहिती काहीतरी आय आय फुगडी खाया तुमची फुगडी तांबर डेकला तांबर ढेकला आय होय तू इलेश लावणारच नाही ती माकडला माकडला मिड बघित आहे ते गावली सरळ कशी तरी करू एक पडता आणखी बरं सर तुझा बाप यो हे टिकली काय टिकली लावते आणता बाबा याची गडबड बघूया काय फुगड्यांची बाबू लावतो माका घेतली नाही जॅकेट खरा घालते आताच नाही आयताच जॅकेट घालत तू करवला बेवड्याचो एवढंच नाही हो इलं चल गो धावपळ कशा घेऊन बघूया काय केला सगळ्या चुकीचं काढा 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 नको याच्या काय पर्सन येणार नाही खाली पीस लाव नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी स्वतः जातीने पूनम गाडी तुमच्याशी बोलणार आहे. हे दोघ जण रोज बोलान कंटाळे म्हटलं आपण आता स्वतः बोलाय. तर आज आम्ही फुगडे एक जाता तांबरडेगला 2-3 वर्षांनी आमका फुगड्याची सुपारी इली त्याच्यामुळे तुम्ही पण चला आमच्याबरोबर. आज बघू तांबरडेगला चला, मग पुढे बघूया आपण काय काय होतं आता. पैसे कसे घेऊ पैसे दाखवून सांगितले पैसे तर साक्षी बोल चला तर आता फुगडी आमची सुरुवात होणार आहे. आमका तांबरडेकसून ऑर्डर इली बघूया आता. अस्सल मालवणी फुगडी तुम्ही बघा. आणि काय आता काय चुकला बिकला तर माफ करा, कारण बऱ्या 2-3 वर्षांनी फुगडी कारण ऑर्डर इलेली तुम्ही सवी म्हणून सांगलेली म्हणून आम्ही घेतला सुपारी. चला तर आता फुगडी बघूया.
कोंबड्याच्या आरवण्याने दिवसाला सुरुवात झाली आहे. आता आपली सगळी कामं एक एक चालू होतात दिवसाची. सगळ्यात पहिल्यांदा आमच्या या सगळ्या सह्या फुगडी घालता घालता छानसा केर काढणार आहे. पाहूया एक आगळी वेगळी केर फुगडी. फुगडी खेळताना केर कसं काढू, केर कसं काढू, फुगडी खेळताना केर कसं काढू, केर कसं काढू, बघू नको आपण व्यक्तीची राणू, बघू नको आपण व्यक्तीची राणू. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर वाटा ग डोंगर वाटा ग डोंगर वाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. त्यांचे कपडे सासूबाईंचे कपडे, भाच्याचे कपडे आणि तुमचे ग बा दिराचे कपडे, सासऱ्यांचे कपडे, भाचीचे कपडे आणि ह्यांचे ग
पडवळाची भाजी करायची यांना पाहूया. अडवळ घेऊन पडवळ घेऊन अडवळ घेऊन पडवळ घेऊन अडवळ घेऊन पडवळ घेऊन पडवळाच्या वेळीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ पडवळाच्या वेळीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ नागलीच्या पाणीवर दिवा कसा लावू दिवा कसा लावू नागलीच्या पाणीवर दिवा कसा लावू दिवा कसा लावू अडवळ घेऊन पडवळ घेऊन अडवळ घेऊन पडवळ घेऊन तुझभर पणाची पोळी कशी शिवू पोळी कशी शिवू तुझभर पणाची पोळी कशी शिवू पोळी कशी शिवू मामाच्या लेकीचं नाव काय ठेवू नाव काय ठेवू मामाच्या लेकीचं नाव काय ठेवू नाव काय ठेवू अडवळ घेऊन पडवळ घेऊन अडवळ घेऊन पडवळ घेऊन अडवळ घेऊन पडवळ घेऊन
अगं कसा वाटते